तुम्ही डिस्कॉर्ड वगैरे का आता? येतोय आता. डन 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 डन. आता आला. गाडी पण आली. अरे यार माझा प्लेअर कधी नको ते टायमिंगला ऑफलाईन जातो यार. गाडी आली. बाहेर ऑफलाईन आहे. 7च्या मध्ये ए फेकले मी कुठेतरी आता. यांनी घेतले सगळे माझ्याकडे हे काम कर, चल मागच्या बिल्डिंगला चल. थांब इथे लिहिते वेट. रिटर्न टू लॉबी दिसतंय मला, म्हणजे येते आवाज त्याचा. मी दिसतो का अबे? मी दिसतो का तुला? तू गेमच्या बाहेर आतमध्ये बाहेरच लपून बस कुठेतरी 2 मिनिटासाठी. अरे बाहेर गेलं भांगार. फालतू गोष्टी लगेच करतो विशाल ऑफलाईन असून पण. दिसतंय मला. घेऊ घ्यायला घे ना आपण दोघंच आता. घे चमकवल्याला लेट थांब. परेशान मी भाऊ, त्याला काय असेल त्याचा शिकवतो ना. अजून एक स्क्वॉड आले. एक जण खाली नॉक आहे. अरे लपला होता राव. विशाल ये यार लवकर यार. अरे ते लॉबीत गेले डायरेक्ट. तू कुठे आहेस? खाली आहेस का? थांब या चालू. अरे कुठे यार हा कुठे खाली आहे का? विचारा भाई, सॉरी भाई. वर लगेच. वर. हे जम्प करून आले बरं का साईडून. गेला तिकडे घरात गेले. थांब, काय करू नको. चमको थांब. आई मध्ये नको बोल. आई प्लीज. चमकवायचं घाबरला. त्यांचे नाही थर्ड पार्टी आहे. विशालनी घाण केली यार. माझ्याकडे ॲमो नव्हता आता, बघितलंच नाही एवढं. संपला होता, 11च होता. नवीन स्क्वॉड आहे. होल्ड. असाच होल्ड कर. हाल नको. काय झालं काय तुला? दिसलं पावलं दिसले त्याला. आता 3 दिवस झाले गप्पच बसतोय की नाही. शेजारी का काय कळत नाही रे.
जब मारली काय प्रॉब्लेम नाही साईडला पडतो चमकवायचं ते घरात गेलाय शेजारच्या चमकव अजून एक भाई कसले चमकवलेत घाण किल चोरलेत भांगर ग ए दादा आता गंमत बघा युट्यूबला टाकणार आहे शॉर्ट व्हिडिओ म्हणून चमकवणं म्हणजे काय असतं चल चल आता आले किल चोरलीत माझे ग भांगर अरे छबरी कसं टाकते हाड आपण त्यांना थांब ते फालतूगिरी नको विचार करू आज टाकायचे पूर्ण स्पॉट टाकायचे यांना चायना टाकतो तर एनी टाकतो काय नाही मारू दे लय छान आहे आम्हाला पॉट एवढी एवढे आहेत का आम्ही चमकवलं नसतं शाळा एवढं शिकवा आम्हाला तो जाऊ चाऊ म्हणतो जाऊ ते सोड नको आधी लावे आले नाही थांबे निघाले